कविता म्हणते ग, मला पण मी सुंदर जग पाहायचंय ग, अग अशी दसकतेस काय, मी तुझी छकुली तुझ्या कुशीतूनच बोलतीये, आई मला खूप भीती वाटतीये ग, काल तू त्या डॉक्टरांना दाखवायला गेली होतीस, मी मुलगी आहे म्हणून मला जन्माला न घालण्याचा तुझा आणि बाबांचा निर्णय ऐकला ग मी आणि खूप घाबरले ग, मुलं घाबरली की आईच्या कुशीत जाऊन लपतात ना ग, पण मी तुझ्या कुशीत असूनही या भीतीने जीव नुसता घाबरा घुबरा झाला, आई तू सुद्धा अग तू तर एक स्त्री म्हणजे मुलगीच आहेस ना, मला माहित आहे तू आजीच्या आणि बाबांच्या दडपणाखाली हा निर्णय घेत आहे, अग तुला तुझं मत नाही का, तुझ्या कुशीतून कुणी जन्म घ्यावा ह्याला तुझ्या हाती ना बाबांची, मग याचा निर्णय घेण्याचा अधिकार कुणी दिला ग तुम्हाला, आणि मला सांगाई मुलगा आणि मुलगी हे भेद का करता तुम्ही लोक, आज सगळ्या क्षेत्रात स्त्रिया पुरुषांच्या बरोबरीने प्रगती करत आहेत, असं एकही क्षेत्र उरलं नाही जिथे महिलांनी आपले कर्तृत्व दाखवलेले नाही, मग तरीही काल तुम्ही कोणाला तरी म्हणत होतीस मुलींवर होणारे अत्याचार पाहून दुधाची कासावीस होतो, तुझी भीती सारखा आहे ग, पण म्हणून काय तू स्वतःच्या हाताने माझा घास करणार, मग काय फरक राहिला त्यांच्यात आणि तुझ्यात, निदान ते कोणी परके तरी असतात ग, आई मला एक सांग, सावित्रीबाई फुलेंनी स्त्रियांसाठी शिक्षणाचे दरवाजे खुले केले, जर त्यांच्या आईने तुझ्यासारखा विचार करून त्यांना जन्मच दिला नसता तर तुम्हा स्त्रियांचे काय भवितव्य होते, शिवाजी महाराज एक महान युगकर्ता पुरुष ज्याला घडविले जिजा मातेने, पण जर जिजाऊंच्या मातेने तुझ्यासारखा विचार केला असता तर, आई आपल्या देशात एवढ्या महान स्त्रिया होऊन गेल्या त्यांचे कर्तृत्व विसरलेच का ग, कदाचित मी नाही होणार एवढी महान, पण तुझ्यासारखी सुगृहिणी तर नक्कीच होईल ग, एक हुशार सारस प्रेमळ कन्या जीवापाड माया करणारी भावाची बहीण तर नक्कीच होईल ग, आई मी नाही करणार कुठला खट्ट नाही जाणार तुमच्या शब्दाबाहेर, अगदी शहाणी मुलगी होऊन जाईल ग, पण मला येऊ दे ना ग, हे सुंदर जग पाहू दे ना ग, ती म्हणलं की का डोक्याच्या नजरे तर उच्चित पाहू, देवी समोर जोडतात ना हात, बुद्धी ती ताकद ती हिंमत ती शक्ती ती भक्ती ती, मग ती कन्या का बला नाही आई तुझ्यातील आईला जागव, सारे जग गाते ना महतीच्या आईची, ती आई ना केवळ जन्मदात्री, आई म्हणजे ऊन झेलून झाड सावली देणार, आई म्हणजे ऊन झेलून झाड सावली देणार, स्वतः सरलं तरी पुन्हा भीच्या रूपात उरणार, अशी आदर्श आई होशील ना ग तू, सुंदर सुंदर जग वाहू देशील ना ग तू, आई काय या जगात येऊ दे ना ग मला या जगात, आई येऊ दे ना ग मला या जगात। खूप छान मुद्दा, आज सगळ्यांचं पाणी आहे।